आईस्क्रीम बनवण्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतले मलईसहित। ते दूध मंद आचेवर गॅसवर ठेवून दिले आणि एकीकडे 2 चमचे कस्टर्ड पावडर अर्धी वाटी गार दुधात कालवून त्याची पेस्ट बनवून ठेवली। अशा प्रकारे त्याला चांगलं एकजीव करून ठेवून दिली आणि एकीकडे केशर पण दुधामध्ये भिजायला ठेवून दिलं। दूध इकडे आपलं चांगल्यापैकी घट्ट झालेलं आहे, कलरही छान आलेला आहे दुधाला। त्याच्यामध्ये मी 1 वाटी साखर घातली, तुम्ही जास्तही घालू शकतात किंवा कमीही घालू शकता। जे केशर दुधामध्ये भिजवलेलं होतं ते केशरच्या काळ्या टाकल्या, छान केशरी कलर आला आहे। आणि जे आपण कस्टर्ड पावडर दुधात कालवून पेस्ट केली होती ती टाकली आणि छान मंद आचेवर एक उकळी येऊन दिली आणि गॅस बंद केला। गॅस बंद करून ते सगळं मिश्रण एका भांड्यात काढून घेतलं। ते आपल्याला आता अगदी कमी दिसतंय आणि त्याच्यात बदामाचे काप आणि काही अक्रोडचे काप असं वरून घालून दिलं, कारण आपलं बदाम केशर अक्रोडाचा आईस्क्रीम असल्यामुळे ड्रायफ्रूट्स आपण भरपूर टाकलेले आहेत। 2 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते बाहेर काढलं आणि जे हँड मिक्सर असतं त्याच्याने अशा प्रकारे त्याला चांगलं घोटून घेतलं। त्याच्याने ते पूर्ण आईस्क्रीम फुलून आलं। आईस्क्रीम आपण जेव्हा भांड्यात काढलं तेव्हा खूप कमी होतं, पण आता ते फुलून जास्त झालेलं दिसतंय आणि आपण त्याला मग चांगले करून एका भांड्यात काढून एका डब्यात काढायचं किंवा नसेल डबा तर भांड्यात काढायचं आणि 8 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं। त्याच्यानंतर आपलं आईस्क्रीम छान तयार होतं। कुठलंही केमिकल न वापरता आईस्क्रीम केल्यामुळे ते छान चविष्ट येतं। आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा। धन्यवाद।